अनेक ठिकाणचे व्यतिरिक्त संपून राहिलं. पण त्यामध्ये अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये फक्त मुंबई आणि पुणे याच ठिकाणी मॅचेस ठेवलेले आहेत. राजकारणातल्या प्रत्येक अपडेट्ससाठी सरकारनं आम्हाला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करा. नुकताच कालच वर्ल्ड कपचा संपूर्ण कार्यक्रम जाहीर झाला की कोणत्या सेंटरला किती मॅच होणार, मुंबईला किती होणार, पुण्याला किती होणार, अहमदाबादला किती होणार, दिल्लीला किती होणार, अनेक ठिकाणचे मॅचेस संपूर्ण झालं. पण त्यामध्ये अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये फक्त मुंबई आणि पुणे याच ठिकाणी मॅचेस ठेवलेले आहेत. नागपूर जे आहे हे मध्यवर्ती ठिकाण आहे, अद्ययावत अशी अतिशय चांगलं स्टेडियम, एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम या ठिकाणी तयार आहे, सगळ्या फॅसिलिटीज आहेत. आणि नागपूरमध्ये ठेवल्यानंतर, नागपूरमध्ये मॅचेस झाल्यानंतर विदर्भाच्या व्यतिरिक्त मागच्या बाजूला मध्य प्रदेश आहे, इकडे छत्तीसगड आहे, इकडे तेलंगणा आहे, इथून सुद्धा मोठ्या प्रमाणात जे क्रिकेट शौकीन आहेत ते मॅचेस पाहायला इथे येतात. त्याची माझी बीसीसीआयला विनंती राहील की ज्या काही मॅचेस तुम्ही इकडे क्रिकेट दिल्या आहेत त्याच्यात काही ठिकाणच्या कमी करून नागपूरला काही तरी मॅचेस, दोन तीन मॅचेस तरी ठेवाव्या अशी माझी बीसीसीआयला विनंती राहणार आहे. तशा प्रकारचं पत्र सुद्धा मी बीसीसीआयला लवकरच पाठवणार. काय मला असे वाटतं, हां ठीक आहे फॅसिलिटीज नसत्या मी समजू शकलो असतो, पण सर्व फॅसिलिटीज असताना इथे मॅचेस न ठेवणं हे काही बीसीसीआयचा जो त्यांनी निर्णय घेतला तो योग्य नाही, त्याचा फेरविचार त्यांनी करावा. राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.